सावंतवाडी शहरात आढळलेल्या त्या कोरोना पॉझिटिव्ह दाम्पत्यावर शासनाच्या नियमांचे उल्लंघन केल्याप्रकरणी पालिकेच्या वतीने योग्य ती कारवाई केली जाणार आहे, अशी माहिती नगराध्यक्ष संजू परब यांनी आज येथे दिली। दरम्यान याच पार्श्वभूमीवर उद्या होणारा मंगळवारचा आठवडी बाजार बंद राहणार आहे। याला व्यापाऱ्यांनी व नागरिकांनी सहकार्य करावे असे आवाहनही त्यांनी यावेळी बोलताना केले। गेले 4 महिने कोणत्याही प्रकारचा प्रादुर्भाव झाला नव्हता। जी पहिली केस मुलगी मिळाली होती ती आमच्याकडे संस्थात्मक क्वारंटाईन होती। दुसरी मिळाला तो सुद्धा संस्थात्मक क्वारंटाईन होता। त्याच्यामुळे शहरात याचा प्रादुर्भाव होण्याची भीतीच नव्हती। पण आता असा विषय झाला की शहरातले एक दाम्पत्य जे ठाणे मुंबई सगळं फिरून आलं आणि त्यांनी शहरात आपण कसं राहावं याचं भान न राखता सगळीकडे फिरत राहिले ते दाम्पत्य आणि 168 लोकांची यांनी भेट घेतली। हे अत्यंत शहराच्या दृष्टिकोनातून घातक आहे। एका माणसामुळे एका दाम्पत्यामुळे आज पूर्ण शहर त्याचं त्रास भोगतोय। हे सावंतवाडी शहरातल्या सुज्ञ माणसानं न पटणारी गोष्ट आहे। भविष्यात अशा गोष्टी कोणी करू नये। जर कुठे कोणी प्रवास केला असेल तर त्यांनी होम क्वारंटाईन राहावं। शासनाने तसेच सावंतवाडी शहरातल्यांना मदत करावी असं मी या ठिकाणी सांगतो। तेव्हा या दाम्पत्यासारखं कोणी वागू नये असं मी नगराध्यक्ष म्हणून एक आवाहन करत आहे। कारण आता एकाच दाम्पत्यामुळे हा सर्व शहराला त्रास भोगावा लागत आहे। आता त्यांच्या फॅमिलीतले अनेक शेजारी मिळून 6 जण मिळाले। त्यांच्या घरातले सुद्धा आता सध्या तिथे बंदच केल्यामुळे काय प्रश्न नाही। पण आम्ही आवाहन करतो की उद्या मंगळवारचा बाजारसुद्धा सावंतवाडी शहरातला होणार नाही। उद्या जो मंगळवारचा बाजार आहे तो होणार नाही। परिमल नाईक आणि आम्ही आत्ता मॅडम परिमल नाईक नाशिकशी आता एक सीएम बरोबर मीटिंग घेतली। त्यात आम्हाला असं आढळून आलं की स्वतः परिमल नाईक काल 2 दिवस त्यांनी बाजारात फेरी मारली। त्याची बेकरीवाले आहेत ते मास्क वापरत नाही आहेत, हँडग्लोव्ज घालत नाही आहेत, ते त्यांना नियम घालून दिले होते, त्याचं पालन होत नाही आणि शहराच्या दृष्टिकोनातून हे हानिकारक आहे। बेकरीवाल्यांना दूध विकायला मिळणार नाही आणि दूध ह्याच्या खाली बेकरी चालू राहते। व्यापारी आजच प्रेसला वाचलं, तरुण भारतला वाचलं की आज व्यापारी बंद ठेवण्याचा काहीतरी विषय करत आहेत। आम्ही सुद्धा त्यांना नगरपालिकेकडे विनंती करतो की जर बंद ठेवला तर शहराच्या दृष्टिकोनातनं ते हिताच होईल। म्हणून आम्हाला सर्व नगरसेवकांना विनंती आहे की तुम्ही ते अत्यावश्यक मेडिकल सेवा आहे ती बघून आणि दूधसुद्धा 2-2 तास असं करून सावंतवाडी शहराला त्यांनी मदत करावी अशी मी त्यांना विनंती करतो। आणि तुम्ही जर बघितलं असेल बाजारपेठसुद्धा आम्ही नगरपालिकेने कारवाई करून आज एक दुकान होतं ते पण काढलं। म्हणजे आता तुम्ही इथं उभं राहिला तर गव्हर्न मार्केटच्या शेवटच्या टोकापर्यंत सर्व दिसत। याच्यानंतर काढणं सुद्धा कोविड आहे आणि एवढी तिथं घाणीचं साम्राज्य होतं। जवळजवळ 7 ट्रॉल्या भरून आम्ही तिकडची माती नुसती काढली आणि आता ते रोज संध्याकाळी ते वॉश केलं जाईल। रोज आतापासून कंटिन्यू कायम सकाळी भाजीवाले संध्याकाळी जातील आणि ते वॉश केलं जाईल। अशा पद्धतीचं एक चांगलं काम आमची नगरपालिका करत आहे आणि सर्वांनी काळजी घ्यावी। उगाच बाजारात फिरू नये आणि जे मास्क जे लावत नाही त्यांच्यावर याच्या आधी कारवाई झालेली आहे आणि आता याच्या पुढे एकदम म्हणजे काय केलं स्ट्रिक्ट एकदम त्यांच्यावर आता भविष्यात कारवाई केली। याबाबत त्यांनी आज पत्रकार परिषद घेतली।